असं पिठलं आपण बनवणार आहोत ज्याच्या गाठी होणारच नाहीत. तर अशा वेगळ्या पद्धतीने आपण पिठलं इथं पाहणार आहोत. एका फ्रेंडच्या घरी मी गेले, तिला माझ्याचं पिठलं खूप आवडतं, तर तिथे मी हे शूट केलेलं आहे. रेसिपी आपण स्टार्ट करतोय. कढई तापल्यानंतर आपण त्यामध्ये 2 पळी तेल घालायचे. मध्यम आचेवरती आपण गॅसची फ्लेम ठेवून तेल आपण चांगलं तापवून घेणार आहोत. तेल चांगलं तापल्यानंतर मी यामध्ये 1 चमचा जिरं घातलेलं आहे. हे जिरं आपल्याला छान तडतडू द्यायचे, मस्त असं फुलून द्यायचे. थोडासा जिऱ्याचा कलर चेंज झाल्यानंतर आपण यामध्ये मिरची ऍड करतो आहोत. तर मिरच्या मी इथं 3 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आवडीनुसार मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर बारीक चिरलेल्या मिरच्या आपण इथं घालतो आहोत. मिरच्या आपल्याला थोड्याशा या तेलामध्ये फ्राय करायच्या आहेत, म्हणजे मिरचीचा जो फ्लेवर आहे तो आपण तेलामध्ये थोडासा उतरू देत आहोत. मग आपण यामध्ये 1 मोठा कांदा बारीक चिरून ऍड करणार आहोत. या ठिकाणी तुम्ही कढीपत्ता ऍड करू शकता. तिच्याकडे नव्हता म्हणून मी नाही घातलेला, पण टेस्ट मध्ये विशेष फरक नाही आलेला. खूप छान असं पिठलं बनलं होतं. तर मोठा कांदा बारीक चिरून आपण इथं ऍड करतो आहोत. हे जे पिठलं आपण बनवत आहोत त्याच्यामध्ये आपल्याला कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं, म्हणून मी मोठ्या कांद्याचा इथं वापर केलेला आहे. यामध्ये मी अर्धा चमचा हळद ऍड केलेली आहे. हळद ऍड केल्यानंतर आपण सतत हा कांदा परतून घेणार आहोत. हा कांदा जो आहे तो सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. या पिठल्यामध्ये कांदा खूप छान तांबूस रंगामध्ये परतून घ्यायचा आहे. जर तो कच्चा राहिला तर पिठलं खाताना तो जो कांदा आहे तो कचकच करतो आणि छान लागत नाही. तर कांदा समस्त मर्ज झाला पाहिजे त्या पिठल्यामध्ये, म्हणून आपल्याला कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर छान चेंज झाल्यानंतर यामध्ये आपण कोथिंबीर ऍड केली. साधारण 4 ते 5 चमचे आपण कोथिंबीर घातली बारीक चिरलेली. तसंच आपण इथं चवीनुसार मीठही ऍड करतो आहोत. मीठ घातल्यानंतर परत एकदा आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी चांगला हा कांदा परतून घ्यायचा आहे. इकडे कांदा आपण परततानाच दुसरीकडे आपण बेसनाची तयारी करणार आहोत. एका मोठ्या बाउलमध्ये 1 कप बेसन मी चाळून घेतलेलं आहे आणि 1 कप बेसनासाठी पहिलं मी 1 कपच पाणी ऍड करते आणि हे बेसन आपण व्यवस्थित हलवून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला एकसारखं बेसन इथं करून घ्यायचं, याच्या गाठी बिलकुल राहायला नकोत. ही सगळ्यात महत्त्वाची टिप तुम्ही म्हणू शकता की बेसन आणि पाणी आपल्याला इथे एकत्र करून घ्यायचं, त्यामुळे हे जे पिठलं आहे त्याच्या गाठी बिलकुलच बनत नाहीत. तर एकसारखं तुम्ही बघता इथं थिकनेसही तुम्ही चेक करू शकता. थोडंसं पातळ असं हे आपलं इथं बेसन आहे. इथे कांदा चांगला फ्राय झालेला आहे. यामध्ये आपण जे मिश्रण बनवून घेतले बेसनचं ते पूर्णपणे आपण इथं घालणार आहोत आणि त्यानंतरही आपण काही पाणी ऍड करतो आहोत, कारण आपल्याला हे रसरशीत पिठलं बनवायचंय. तर घट्ट पिठलं नकोय म्हणून आपण 1 वाटी बेसनासाठी साधारण 2.5 ते 3 वाटी पाणी इथं वापरलेलं आहे. मीडियम ते हाय फ्लेम वरती आपण हे पिठलं आपण हलवून घेऊन काही वेळातच तुमच्या लक्षात येईल की हे पिठलं घट्टसर होतं. पिठलं जे आहे त्यातलं बेसन जे आहे ते व्यवस्थित शिजणं महत्वाचं आहे. तर तुम्ही बघता इथं थिकनेस एकदम परफेक्ट झालेला आहे. पिठल्याचा घरभर सुगंधही सुटलेला आहे. मस्त गरम ज्वारीच्या भाकरी किंवा गरम गरम मऊसूद असा भात घ्यायचा, तुपाची धार घ्यायची आणि हे जबरदस्त पिठलं तुम्ही सर्व करू शकता. तर पिठल्याची अजून एक रेसिपी आपण अपलोड केली, त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आणि आय बटन मध्ये देते. ते थोडं वेगळ्या पद्धतीने आपण बनवू शकतो, तर त्या पद्धतीने पण तुम्ही बनवून बघा. ती पण पद्धत खूप छान आणि सोपी आहे. इथं पिठलं आपलं तयार झाल्यानंतर मस्त 1 चमचाभर साजूक तूप आपण इथं सोडलेलं आहे. साजूक तूप सोडल्यानंतर थोडीशी कोथिंबीर आपण पेरणार आहे. या ठिकाणी पिठलं आपलं परफेक्ट आणि मस्त असं तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि भरपूर शेअर करू शकता. त्यानंतर फर्स्ट टाइम चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या रोजच्या रेसिपींचा आस्वाद तुम्हाला घेता येईल. भेटूया परत एका छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.